शंभूराजाच्या रक्तानं पेटलेला महाराष्ट्र, ऐक रे इतिहासा, आज पुन्हा गरजणार आहे सह्याद्री. आज पुन्हा पेटणार आहे मराठ्यांचा ज्वालामुखी. कारण एका सिंहाला छळून मारलं होतं, पण त्याच्या रक्तानं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. तो सिंह म्हणजे स्वराज्याचं वादळ शंभूराजे. होय, औरंगजेबला वाटलं एक राजा संपवला की स्वराज्य संपेल, पण त्याला काय माहीत, तो एका माणसाला मारत नव्हता, तो एका ज्वालामुखीला छेडत होता. जेव्हा शंभूराजांवर अत्याचाराचा डोंगर कोसळला, तेव्हा त्यांच्या जखमातून रक्त नाही अग्नी वाहत होता. प्रत्येक थेंब ओरडत होता, मराठा जिवंत आहे. तेव्हा सह्याद्री दनांला गड किल्ले जागे झाले आणि प्रत्येक मावळ्यांच्या छातीत वादळ उसळलं. कारण त्या दिवशी शंभूराजे स्वर्गवासी झाली नाहीत, त्या दिवशी मराठा जिवंत झाला. त्या दिवशी मराठ्यांच्या रक्तात एक नवीन ज्वाला पेटली, सूड सूड स्वराज्याचा. आणि मग सह्याद्रीच्या दऱ्यातून एकच आवाज उठला, हर हर महादेव. तो आवाज वादळ बनून पसरला. गावागावातून तलवारी बाहेर आल्या, मावळे रणांगणात उतरले. शंभूराजांच्या बलिदानानं मराठा फक्त रडला नाही, मराठा पेटला. तो पेटला आगीसारखा, तो धावला वादळासारखा. आणि मग सुरू झाली मुघलांच्या साम्राज्याची हळूहळू होणारी राख. कारण मराठा जेव्हा पेटतो तेव्हा पर्वत हलतात, साम्राज्य कोसळतात. शंभूराजांच्या रक्तानं मराठ्यांच्या छातीत एकच शपथ कोरली, स्वराज्य आता जिवंत ठेवायचं आहे. त्या बलिदानानंतर प्रत्येक मराठा सिंह झाला, प्रत्येक मावळा वादळ झाला. जिथे जिथे मुघल दिसला तिथे तिथे तलवार चमकली, जिथे जिथे अन्याय दिसला तिथे तिथे रणगर्जना झाली. कारण शंभूराजे फक्त राजा नव्हते, ते स्वराज्याचा ज्वालामुखी होते. त्यांच्या मृत्यूने इतिहास वाकला, साम्राज्य हादरलं आणि सह्याद्रीने गर्जना केली, मराठा अजून जिवंत आहे. आजही त्या बलिदानाची ज्वाला महाराष्ट्राच्या रक्तात धगधगते. आजही प्रत्येक मराठा गरजतो, जो स्वराज्यावर हात टाकेल त्याला इतिहास माफ करणार नाही. कारण आम्ही त्या सिंहाचे वारसदार आहोत, शंभूराजाचे. त्या दिवशी जेव्हा शंभूराजांचं रक्त सह्याद्रीच्या मातीत सांडलं, तेव्हा माती लाल झाली नाही, ती अंगार झाली. प्रत्येक थेंब ओरडत होता, उठ मराठ्या, तुझा राजा छळून मारला आहे. म्हणून आज ही सह्याद्रीच्या कड्यांवरून एकच आवाज घुमतो, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय शंभूराजे.